हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आजच्या व्हिडिओमध्ये मी अगदी जुना पारंपरिक असा कोबीचा एक पदार्थ घेऊन आलेली आहे आणि तो म्हणजे कोबीचं भांबुर्डं। खूप जुना पदार्थ आहे हा। पूर्वीच्या काळी निखाऱ्यांवर म्हणजे चूल पेटवल्यानंतर जो विस्तव असतो त्याच्यावर हा पदार्थ बनवला जायचा आणि खूप सुरेख तयार होतो, खूप छान लागतो। तर रेसिपी मी तुम्हाला व्यवस्थित नीट समजावून सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा। आणि जर तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा। सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे। अगदी घरगुती साहित्यामध्ये खूप सुरेख असा हा पदार्थ तयार होतो। चव तर याची इतकी सुंदर असते ना की तुम्ही एकदा जर बनवलात ना तर तो पुन्हा पुन्हा तुम्ही बनवाल। आपण कोबीची नेहमी भाजी करतो, वड्या करतो, पण कोबीचा थोडा हा वेगळा प्रकार आहे, तर तुम्ही तो नक्की ट्राय करा। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। इथं मी हा कोबी घेतलेला आहे। हा जवळजवळ अर्धा किलो कोबी आहे। तर कोबी स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर बारीक चिरून घ्यायचा। तुम्हाला जेवढा जास्त जमत असेल तेवढा बारीक हा कोबी चिरून घ्यायचा आहे। शक्य असेल तेवढं बारीक चिरून घ्यायचा हा कोबी। तर हे बघा, मी कोबी छान असा बारीक चिरून घेतलेला आहे। कोबी आधी धुवून घ्यायचा आणि नंतर चिरून घ्यायचा। तर तो कोबी आहे तर तो मी एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतलेला आहे। हे बघा, सगळा कोबी काढून घ्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये काही जिन्नस आहेत ते आपल्याला घालायचे आहेत। त्याच्यापैकी एक कांदा आहे, मोठा कांदा आहे, तो मी बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो त्याच्यामध्ये ॲड करायचा। एक मूठभर हिरवी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती याच्यामध्ये ॲड करायची। आणि हे आहे आलं, जवळजवळ 1.5 इंच आलं आहे, तर ते मी किसणीवर किसून घेतलेलं आहे आणि ते इथं वापरलेलं आहे। एक पाव चमचा इथं हळद घातलेली आहे। आवडीप्रमाणे इथं तिखट घालायचं म्हणजे लाल मिरची पावडर आणि थोडा हिंग घालायचा आणि 1 चमचा मी याच्यामध्ये धणाजिरा पावडर घातलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे। तर मीठ आणि तिखट हे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथं वापरू शकता। इथं कुठलीही आलं लसूणची पेस्ट वापरायची नाही आहे, फक्त किसलेलं आलंच घालायचं आहे, लसूण इथं वापरायचं नाही आहे। जवळजवळ 1 चमचा कच्चं तेल मी इथं घातलेलं आहे आणि छान असं हे एकत्र करून घेतलेलं आहे। हे सगळं मिश्रण अगदी मस्त एकत्र करून घ्यायचं। हे बघा, मस्त अगदी कोबीला सगळा मसाला लागलेला आहे। आणि आता याच्यामध्ये मी हे बेसन घालत आहे। जवळजवळ 2 मोठ्या वाट्या ह्या कोबी होता चिरलेला, तर याच्यासाठी जवळजवळ दीड वाटी मला हे बेसन लागलेलं आहे। जर 2 वाट्या तुमचा किसलेला कोबी असेल तर त्याला अंदाजे 1.5 वाटी बेसन घालायचं आणि त्यात थोडंसं पाणी घालून, खूप जास्त नाही, थोडं पाणी घालून हे छान असं एकत्र करून घ्यायचं। पाण्याचं प्रमाण जास्त नाही करायचं आहे, पाणी अगदी हलकं घालायचं। हे बघा, इतपतच आपल्याला हे जाड पाहिजे, खूप पातळही नको आणि खूप घट्टही नको। हे बघा, छान असं मिश्रण अगदी मी एकत्र करून घेतलेलं आहे। आता एका कढईमध्ये मी जवळजवळ 4 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे। इथं तेल हे जास्त लागतं, तर थोडं जास्त तेल घ्यायचं। कढई गरम वगैरे नाही करायची, कढई थंड असताना त्याच्यात तेल घ्यायचं आणि तेलावर नंतर आपण हे जे सगळं मिश्रण केलेलं आहे तर ते ठेवून घ्यायचं। खूप जुना आहे हा पदार्थ, खूप पारंपरिक आहे। चुलीवर जे निखारे असतात पेटलेले, तर त्याच्यावर हा पदार्थ शिजवला जायचा आणि त्याची चव खूप छान यायची। खूप अप्रतिम चवीचा असा हा पदार्थ आहे। सगळं मिश्रण हे तेलावर ठेवून दिल्यानंतर छान असं हे पसरवून घ्यायचं। हे बघा, मस्त अगदी तेलावर सगळं हे मिश्रण पसरवून घ्यायचं। तेल कमी नाही वापरायचं इथं, तेल इथं थोडं जास्तच वापरायचं। हे बघा, छान अगदी हे मिश्रण आहे ते तेलामध्ये छान पसरवून घेतलेलं आहे मी। अगदी वरपर्यंत तेल आलेलं आहे। आता मी गॅस ऑन केलेला आहे आणि मंद गॅस फ्लेमवरच आपल्याला हे जे कोबीचं भांबुर्डं आहे तर ते शिजवून घ्यायचं आहे। त्याच्यावर झाकण ठेवायची आणि मंद गॅस फ्लेमवर एक बाजू आहे ती जवळजवळ 20 मिनिटासाठी शिजवून घ्यायची। हे बघा, 20 मिनिटं झालेली आहेत। एक बाजू आहे ती व्यवस्थित भाजून झालेली आहे। खूप छान सुगंध पसरतो जेव्हा हे आपण बनवत असतो त्यावेळी। घरामध्ये खूप सुरेख असा सुगंध याचा पसरतो। तर बघा, एक बाजू जवळजवळ झालेली आहे। थोडासा कडेला बघू शकता तुम्ही, ब्राऊन रंग आलेला आहे। आता मी हे पलटवून घेणार आहे। त्याच्यासाठी मी एक प्लेट घेतलेली आहे आणि कढई खाली उतरवून घेतलेली आहे आणि त्याच्या सगळ्या कडा आहेत त्या
उलटण्याने किंवा काविलत्याने मी सेल करून घेतलेले आहेत. तेल जास्त वापरलेलं आहे त्याच्यामुळे अगदी आरामात हे परततं. थोडंसं इकडे तिकडे मोडतं, अगदी परफेक्ट वडीसारखं येत नाही हे, पण चालतं. तर एक बाजू मी त्याची ही पलटवून घेतलेली आहे. बघू शकता खूप छान अशी ही बाजू भाजून झालेली आहे. एकदम खरपूस, खूप जास्तही झालेली नाही आणि खूप कमीही झाली नाही. परफेक्ट एवढंच भाजलेलं पाहिजे. आता दुसरी बाजू आहे तर ती मी उलटण्याच्या साहाय्याने कढईमध्ये ठेवून घेतलेली आहे. आपल्याला ही पण बाजू मंद गॅस फ्लेमवर जवळजवळ 15 मिनटं भाजून घ्यायची आहे. ही सगळी जी प्रोसिजर आहे ती जुन्या काळामध्ये निखाऱ्यांवर केली जायची, त्यामुळे याची जी चव आहे ती खूप छान यायची. जर तुम्ही गावी राहत असाल तर तुम्ही नक्की निखाऱ्यांवर करून बघा, खूप छान चव येईल त्याला. आणि दुसरी बाजू पण मी मंद गॅस फ्लेमवर ठेवून कढई ठेवून त्याच्यावर झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनटासाठी व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. एक 10 ते 15 मिनटं झालेली आहेत. बघू शकता तुम्ही खूप सुरेख असं हे कोबीचं भांबरुडं तयार होतं. तुम्ही अगदी घेतल्यानंतर खूप अजून घ्याल इतकं सुंदर हे चवीला तयार होतं. दुसरी बाजू पण खूप छान अशी भाजून झालेली आहे. खूप सुरेख असा सुगंध पसरतो. आणि नंतर मी ही गार करून घेतलेले आहे आणि नंतर मी याच्या वड्या कापलेल्या आहेत. या वड्या एवढ्या परफेक्ट येत नाहीत, थोड्याशा ओबडधोबड येतात, पण चालतं. पण चव याची जी आहे ना ती खूप अफलातून आहे. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी तयार करून बघा, तुमच्या घरच्यांना सगळ्यांना आवडेल. परफेक्ट बघू शकता तुम्ही खूप सुंदर असं हे कोबीचं भांबुर्डं तयार झालेलं आहे. सगळ्या बाजू व्यवस्थित भाजून झालेल्या आहेत. बघू शकता खूप सुरेख असा हा पदार्थ आहे. तर नक्की एकदा हा पदार्थ ट्राय करा, खूप चवीला अप्रतिम लागतो. तर रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. थँक्यू.